अर्थसंकल्पामध्ये उत्तर महाराष्ट्राला दुर्लक्षित केल्यामुळे नाशिकच्या आमदार सीमाताई हिरे यांनी आपली नाराजी व्यक्त करीत सरकारने उद्योग धंद्याकडे लक्ष केंद्रित करावं अशी मागणी करीत महानगरपालिकेचा मिळकतीचा दर देखील 8% कमी करावा अशी मागणी विधान परिषद अधिवेशनामध्ये केली. महाराष्ट्र शासनाच्या अर्थसंकल्प 2020-21 मागण्यांसाठी चर्चा करण्यासाठी मी इथे उभी आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला या अर्थसंकल्पावर नजर टाकली तर असं लक्षात आलं की उत्तर महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात नाशिक हा दुर्लक्षित आहे की काय. कारण पूर्ण अर्थसंकल्प बघितला तर नाशिकसाठी कुठलीही विकास योजना किंवा ठोस असं काम किंवा तरतूद नाही आहे. आम्ही ज्या मतदारसंघातून आता प्रतिनिधित्व करत आहे तिथे मोठ्या प्रमाणात MIDC आहे आणि निवडणुकांच्या वेळेला आपण प्रत्येकाला काही ना काही आश्वासन देऊन प्रत्येकजण निवडून आलेला असतो. 80% तरुणांना रोजगार देऊ, स्थानिक लोकांना रोजगार देऊ आणि तसं कायदाही करू असं आश्वासन केलं होतं. परंतु तसं त्यासाठी कुठलीही तरतूद मला या अर्थसंकल्पात दिसली नाही. त्याचबरोबर आज आमच्या MIDC अनेक उद्योग बंद आहेत. मग ते कामगार युनियनच्या मुळे असतील किंवा कर्जामुळे असेल किंवा सील झालेलं असतील अशा अनेक कारणांमुळे आज उद्योग बंद आहे. आणि या उद्योग बंद असलेल्या कारखान्यांमध्ये अनेक दबाळखोर लोक आज तिथे थांबतात आणि प्रचंड दहशत त्या भागात निर्माण करतात आणि तिथल्या लोकांना आजूबाजूच्या परिसरातील लोकांना त्या त्रासाला सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे त्याच्यासाठी एक धोरण आखणं गरजेचं आहे. जेणेकरून MIDC किती कंपन्या बंद आहेत ही आकडेवारी जर समोर आली तर त्याकरता काय उपाययोजना करता येईल. कारण अनेकांचे दावे काही उच्च न्यायालयात आहे काही सर्वोच्च न्यायालयात आहे आणि त्यामुळे त्यावर आपण निर्णय नाही घेऊ शकत. परंतु आपण शासनाचं जर एक नीट धोरण ठरवलं तर निश्चित त्याचा फायदा हा MIDC उद्योगांना होणार आहे. आज आमच्या नाशिकमध्ये महानगरपालिका क्षेत्र आहे आणि तिथे अनेक मिळकती आहेत महानगरपालिकेच्या, हजारो मिळकती आहेत आणि त्या मिळकतींना आपण शासनाने 8% दराने रेडिरेक्न दराने आज भाडं लावलेलं आहे आणि त्यामुळे ज्या संस्था आहेत किंवा जी मंडळं आहेत जे या समाज मंदिर असेल, अभ्यासिका असेल, वाचनालय असेल ते चालवत आहेत त्यांना ते परवडणं शक्य नाही आणि त्यामुळे त्या ज्या मिळकती आहेत त्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत. आज नाशिकमध्ये मराठा मुलींसाठी वसतिगृहाची नितांत आवश्यकता आहे आणि त्यासाठी जागा देखील आम्ही सुचवलेली आहे. परंतु त्यासाठी कुठलीही तरतूद इथे आम्हाला दिसलेली नाही. नाशिकमधल्या काही जे बिल्डर आहेत त्यांना खरं तर मुद्रांक शुल्क आपण 1% दराने इतर ठिकाणी कमी केलेलं आहे परंतु नाशिकचा उल्लेख यात आलेला नाही आणि त्यामुळे मुद्रांक शुल्क नाशिकमध्ये का नाही कमी केला हा मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. आपण पेट्रोल डिझेल हे वाढवल्यामुळे महागाईत भर पडणार आहे आणि सामान्य सर्वसामान्य लोकांना त्याचा मोठा भुर्दंड पडणार आहे. आज आपण आमदार निधीची इथे वाढ केलेली आम्हाला दिसून आली. 3 कोटी निधी आपण दिलेला आहे दादा, परंतु अजूनही 5 कोटी जर निधी आमदारांना दिला तर जास्तीत जास्त विकास कामं ही त्यातून मार्गी लागतील.